काँग्रेसच्या 50 वर्षात शासनाकडून गोरगरिबांना घर मिळणं अशक्य होतं, पण मोदी सरकारनं हे बदललं। 2015 मध्ये सुरू केलेली पंतप्रधान आवास योजना म्हणजे गोरगरिबांसाठी सन्मानानं जगण्याची एक संधी दिली। महाराष्ट्रात 19.10 लाख घरांपैकी 12.56 लाख घरं बांधून पूर्ण झाली। महाराष्ट्रात 13.65 लाख घरांपैकी 8.66 लाख घरे पूर्ण झाली। आता 10 लाख कोटींच्या गुंतवणुकीसह देशात 3 कोटी कुटुंबांना घर मिळणार आहे। सातत्याने मोदीजींनी प्रधानमंत्री आवास योजनेतून करोडो लोकांना घर दिले। आपण प्रधानमंत्री आवास योजना असेल, शबरी योजनेतनं आदिवासी समाजाला, रमाईमधनं आमच्या शेड्यूल कास्टला मोठ्या प्रमाणात घर दिले। सातत्याने ओबीसी समाजाची मागणी यायची की आमच्या गावामध्ये ओबीसीच्या नावाने घरच येत नाही, ओबीसी समाजाने काय केलं, आणि म्हणून आपण निर्णय केला आणि ओबीसी समाजाकरता मोदी आवास योजना सुरू केली। 10 लाख घरं मोदी आवास योजनेच्या अंतर्गत मोफत आपण ओबीसी समाजाला देणार आहोत। त्यामुळे आता एससी असो, एसटी असो, ओबीसी असो का ओपन असो, एकही बेघर या महाराष्ट्रामध्ये ठेवायचा नाही, अशा प्रकारचा प्रयत्न आपण करतो।